नर्मदे हर. भोईंडा या गावापासून प्रस्थान करून आम्ही नंद या गावात आलेलो आहे आणि या ठिकाणी सुंदर असं वातावरणात ह्या गृहस्थांचा वावर आहे, शेती आहे आणि ते नर्मदावासियांची सुंदर अशी सेवा करतात. या ठिकाणी अशा प्रकारे त्यांचं सुंदर असं वृक्ष आहे, त्या खाली चहा, दूध, केळी अशा प्रकारे ते सेवा करतात नर्मदावासियांची. सुंदर असं वातावरण आहे. इथे एक मैया आहे, त्यांनी आम्हाला सुंदर असं दूध दिलेलं आहे. मैया आपका नाम बताओ इसमें. त्यांनी आम्हाला सुंदर दूध बनवलं इथं या ठिकाणी. त्यांचा हा वावर आहे, सुंदर अशी सेवा करतात ते. नर्मदे हर.